चिकन करायचं म्हटलं की आपण नेहमीच वाटण करतो, तर आज आपण वेगळ्या पद्धतीचे वाटण न करता मस्त असा तर्रीदार चिकन रस्सा करतोय. अचानक लाईट गेली असेल तर अशा वेळेस ही रेसिपी तुम्ही बनवू शकतात. दिसायला तर छान आहेच, पण तितकीच चविष्ट देखील आहे. अगदी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलंय. चिकन स्वच्छ धुवून पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद घालायची, 1 मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घालूया. आता इथे मी 4 चमचे दही घालते. पाच ते 6 पानं कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे. याने भाजीला खूप छान टेस्ट येते. याला मिक्स करून घ्यायचंय. आता झाकण ठेवून कमीत कमी अर्धा तास याला मुरवत ठेवायचे. चिकन मुरवून अर्धा तास झालेला आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे. त्यात 3 ते 4 चमचे तेल घालायचे. तेल गरम झाले की त्यात 2 तमालपत्र घालूया. इथे मी 3 मीडियम साईजचे बारीक चिरलेला कांदा घालते आणि हलका सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचे. एक हिरवी मिरची घातलीये. कांदा हलका सोनेरी रंगावर परतून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटो मऊ झालेला आहे. आता यात अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून 1 मिनिटभर परतून घ्यायचे. आता काही मसाले घालूया. अर्धा चमचा लाल तिखट, 1 ते 1.5 चमचा चिकन मसाला. इथे तुम्ही कांदा लसूण मसाला सुद्धा वापरू शकतात. अर्धा छोटा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा जिरे पावडर, 2 छोटे चमचे धने पावडर घालायचे. परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालते. आता याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे. मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. आता यात मॅरिनेट केलेलं चिकन घालायचे. चिकन मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया आणि मिक्स करून घ्यायचे. एक चमचा कस्तुरी मेथी घालते.
यावर झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटं चिकन शिजवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. 25 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे. चिकन मस्त शिजलेलं आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घ्यायचंय. तर हे बघा मस्त असं झणझणीत चिकन रस्सा तयार झालेला आहे. एकदा अशा पद्धतीचं चिकन रस्सा नक्की बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.